नमस्कार. आज आपण पाहणार आहोत लाल तिखट पोहे कसे बनवायचे. ही एकदम झटपट आणि कमी वेळेत होणारी रेसिपी आहे. घाईच्या वेळी किंवा सकाळी फास्ट इन्स्टंट नाश्ता म्हणून ह्या रेसिपीचा नक्की वापर होऊ शकतो. एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. तर आता आपण पाहूयात हे झटपट पोहे बनवण्यासाठी काय काय पदार्थ लागतात. हे पोहे आहेत. हे अंदाजे 2 कप पोहे घेतलेले आहेत मी. त्यानंतर हे मीठ, हे चवीनुसार, जिरं, याच्या अर्ध जिरं वापरलं तरी चालेल, मोहरी ही आपल्या आवडीनुसार टाकायची, हळद कलर येण्यासाठी मोस्टली यूज करतात आणि आरोग्यासाठीही चांगली असते, त्यामुळे हळद पण आपल्या आवडीनुसार टाकायची, लाल तिखट, हा गरम मसाला आहे आणि ही धना पावडर. ही लाल तिखट मी जास्त क्वांटिटीमध्ये पण घेतलेली आहे. ही बेडगी मिरचीची लाल तिखट आहे. याने कलर जास्त येतो, कलर छान आणि डार्क येतो. ही लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पोहे बनवण्याआधी 5 मिनिट पोहे चांगले भिजवून घ्यायचे. पहा, मी हे पोहे छान भिजवून घेतलेले आहेत. पोहे जास्त वेळ नाही भिजवायचे, नाहीतर त्याचा गटका होईल. चला तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅसवर एक कढई ठेवून घेतली आहे. आता त्यामध्ये 3 चमचे तेल व्यवस्थित गरम करून घेणार आहे. तेल छान गरम झालं आहे. आता त्यामध्ये जिरं आणि मोहरी छान तडतडवून घ्यायची आहे. फोडणी देताना गॅस थोडा बारीक ठेवा. आता ह्या पूर्ण व्यवस्थित तडतडलेल्या जिरं मोहरीमध्ये अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि त्यामध्ये अर्धा चमचा बेडगी मिरचीचा मसाला, हे तिन्ही मसाले टाकून घ्यावेत. ह्या तिन्ही मसाल्यांपैकी फक्त एक कुठलाही मसाला वापरला तरी चालेल आणि त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकावं. सगळं टाकलेलं आता मस्त परतवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण भिजवून घेतलेले पोहे टाकायचे. पोहे टाकल्यानंतर तडतडवलेला मसाला पूर्ण भिजवलेल्या पोह्यांना व्यवस्थित लागेल अशा प्रकारे हलवून घ्यायचा. पोह्यांना पूर्ण मसाला व्यवस्थित लागल्यानंतर त्यामध्ये गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर कट करून टाकली तरी चालेल. कच्चे पोहे तळून गार्निशिंगसाठी वापरले जातात, त्याने चवही छान आहे. ही प्रोसेस फॉलो करून तुम्ही झटपट लाल तिखट पोहे एकदम चविष्ट आणि कमीत कमी वेळेत बनवू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून नवीन ज्या रेसिपी पाहिजे असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.